वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. या वर्षामध्ये आपण विद्यार्थ्यांना अनेक नवनवीन गोष्टी शिकवत असताना आपण अनेक खेळ कृती गोष्टी यांची जोड दिली. तर आजच्या पाठातही आपण विद्यार्थ्यांना असेच अनेक खेळ आणि गोष्टी सांगत सांगत नवीन गोष्टी शिकवणार आहोत. तर आजच्या पाठामध्ये आपण विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत शब्दांच्या शेवटच्या अक्षरापासून नवीन अक्षर कसे बनवले जाते. हा खेळ तुम्ही विद्यार्थ्यांसोबत घरी खेळू शकता. उदाहरणार्थ विद्यार्थ्याला समोर बसवा आणि सांगा की मी तुला एक शब्द सांगणार आहे आणि त्या शब्दामध्ये शेवटचं अक्षर कोणतं येतं ते तू ओळखायचं आणि त्यापासून नवीन शब्द सांगायचा. आणि अशा पद्धतीने हा खेळ तुम्ही पुढे खेळत जाऊ शकता. आता हा खेळ विद्यार्थ्यासोबत घरी कसा घ्यायचा हे मी आणि राहुल तुम्हाला खेळून दाखवू. मी तुला आता एक शब्द सांगेल, त्याचा शेवटचा अक्षर ओळखून तू मला शब्द सांगायचा. शब्द आहे कांदा. दार. दार. रपासून रवी. वाकडे. वाकडे. ओके, डपासून मी नवीन शब्द सांगते. डफली. लवंग. लवंग. बरं, अशा प्रकारे हा खेळ तुम्ही घरी विद्यार्थ्यांसोबत खेळू शकता. हा खेळ खेळताना विद्यार्थ्याला मजा तर येतेच पण सोबतच नवीन शब्द साठाही वाढायला मदत होते. आणि त्यासोबतच महत्वाची गोष्ट म्हणजे शब्दाचं पहिलं अक्षर शेवटचं अक्षर विद्यार्थी ओळखायला लागतात. तर या प्रकारचे खेळ आपण विद्यार्थ्यांसोबत घेणार आहोत. याबरोबरच आपण विद्यार्थ्याला आतापर्यंत अनेक विरामचिन्हांची ओळख करून दिली आहे. तर हे विरामचिन्हे विद्यार्थ्याला व्यवस्थित समजले आहे का, त्यांचा योग्य ठिकाणी वापर करता येत आहे का हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी या पाठामध्ये तुम्हाला वर्कशीट दिल्या आहेत. त्या वर्कशीट मध्ये काही गोष्टी लिहून दिल्या आहेत. विद्यार्थ्याला त्या गोष्टी वाचायच्या आहेत आणि योग्य ठिकाणी स्वल्पविराम पूर्णविराम उद्गारवाचक चिन्ह द्यायचे आहेत. चला तर हा पाठ व्यवस्थित समजून घ्या. त्याला वर्षभरात शिकलेल्या सर्व गोष्टी समजल्या आहेत का, त्या दैनंदिन आयुष्यात वापरता येत आहेत का हे समजून घेऊया. धन्यवाद.